तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जी तुम्ही चटणी वापरता ना, त्यामध्ये आता तुम्हाला एक 2 ते 3 सिक्रेट पदार्थ सांगते, ज्यामुळं तुमची आमटी भाजी कोणीही करू देत अगदी चविष्ट होईल. तर काय मिसळायचं आहे? चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हा माझ्याकडं मसाला आहे. मिरची आणि जवळजवळ 16 प्रकारचे मसाले हे मी एकत्र करून छान असे कुटून आणलेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्येच हे सगळं साहित्य भाजून घेऊन वाळवून याची वर्षभर टिकणारी चटणी करून घेतली. तर आता कढई तापत ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. आता या तेलामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे. हे तीळ गावरान असतील ना तर फारच छान. बघा लगेच तडतडायला सुरुवात झाली. आता लगेच यामध्ये 1 चमचा धणे घालून घेऊया. धणे घातले ना म्हणजे हे तीळ जे ते उडायचं थोडंसं कमी होतं, नाहीतर मग यावेळेला गॅस बंद करायचा. आता अगदी 4 दाणेच मेथ्या घालायच्या. मेथ्या कमीत कमी घालायच्या बरं का. मेथ्या पौष्टिक असतात म्हणून फक्त आपण वापरणार आहोत, नाहीतर मेथ्या जास्त झाल्या तर या चटणीला कडवटपणा येतो. आता या साहित्यामध्ये घालूया 1 कांदा. आता हा जो मसाला आहे ना तो 1 आठवडाभर पुरेल एवढाच मी करते, म्हणून मी इथं 1 कांदा वापरलेला आहे. तुम्ही पण दर आठवड्यालाच फक्त करून ठेवत जावा, म्हणजे ताज्या मसाल्याची चव छान लागते. तर आता हा कांदा या साहित्यासोबतच परतून घेऊया. आता त्यासोबतच आलं आणि लसणाची ओबडधोबड पेस्ट, अगदी बारीक पेस्ट करायची नाही, ती पण मस्त अशी या साहित्यासोबत परतून घ्यायची. तर हा मसाला बघा छान असा शिजलेला आहे, तर हा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं. आता हे तयार केलेलं वाटण जे आहे ना ते तेलामध्ये घालायचं आणि याला चांगलं शिजवून घेऊया. अगदी झटपट म्हणजे 5 मिनिटाच्या आत हा मसाला छान असा तयार होतो आणि 1 आठवडाभर फ्रीजमध्ये छान राहतो. मग आठवडाभराची तुमची कोणतीही भाजी असो, उसळ असो किंवा आमटी असो, आणि ती कोणीही करो, मसाला एकसारखा वापरला की नाही की चव तीच राहणार. तर आता बघा ही महत्त्वाची ट्रिक आहे की आपल्याला हे तेलामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं मी विकतची बेडगी पावडर वापरली, ती अर्धी वाटी याच मसाल्यामध्ये घालायची. मसाला गरम असताना आहा बघा रंग किती सुंदर आला की नाही. कुठलेही आर्टिफिशियल कलर न वापरता आपली रोजची आमटी भाजी एकदम झणझणीत आणि चविष्ट होते बरं का. तर आता हा जो मसाला वर्षभराचा आपण केलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. आणि आता या स्टेपला मात्र गॅस बंद करूया. आता हा मसाला एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि छान असा हलवायचा, पूर्ण थंड करून घ्यायचा. थोडासा याचा ठसका लागतो, पण चव मात्र अगदी झणझणीत आणि ठसकेबाजच होते बरं का. आता हा मसाला मिसळून तयार झाला आहे. तर हा बघा एकदा फक्त बघा हाताने असा दाबला की नाही याचा गोळा होतो, म्हणून याला ना आम्ही गोळा मसाला म्हणतो. मस्त असं हाताला तेल लागतं, रंग पण लागतो आणि आमटीला भाजीला मस्त अशी चव आणि रंगसुद्धा येतो. कोणतीही उसळ करा, भाजी करा, काही करा, त्याला तुम्ही वापरू शकता. तर काय मग आवडली नाही ही रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.